नमस्कार प्रियस्वामी भक्तांनो तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामिनी स्वामी या चॅनलवर स्वागत आहे आज आपण श्री स्वामी समर्थांचं अतिशय प्रिय आणि शक्तिशाली मंत्राचा जप करणार आहोत हा मंत्र तुम्ही कधीही ऐकू शकता चालताना किंवा रात्री अंतुर्नात असाल तरी तुम्ही हा मंत्र फोनवर लावून ऐकू शकता तुम्हाला कठीण परिश्रम करूनसुद्धा तुम्हाला स्वतःला साध्य करता येत नाही आहे कष्ट करताय पण तुम्हाला त्याचं फळ भेटत नाही आहे तर तुम्ही हा मंत्र तर एकदा नक्कीच पूर्ण ऐकायला हवा तुम्हाला माहिती आहे हा मंत्र आपण एकशे आठ वेळा ऐकणार आहोत हा तुम्हाला हवे ते मिळेल तुम्हाला अचानक गुप्त संपत्ती धन मिळण्याचे योग बनतील हा मंत्र एक नाही तर अनेक चमत्कार घडवणारा मंत्र आहे स्वामी भक्तांनो मला एक वचन द्या तुम्ही हा मंत्र अर्ध्यातून सोडून देणार नाहीत हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण ऐकाल आणि मग सोडून द्याल चला आपण मंत्राला सुरुवात करूया ओम श्री स्वामी समर्ताय ओम श्री स्वामी समर्ताय नमहा ॐ श्री स्वामी समर्थाय नमः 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्ताय नम ओ स्वामी नमः ओ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्थाय नमः ओ श्री स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्थाय नमः ओ श्री स्वामी नमः ओम श्री स्वामी नमः ओम श्री स्वामी नमः ओम श्री स्वामी समर्थाय नमः ओ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः ओम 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 श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः ओम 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्थाय नमः ओ श्री वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्थाय नमः ओ श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्ताय नम ओ स्वामी समर्था नम ओ स्वामी समर्थाय नमः ओ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री स्वामी नमः ओम श्री स्वामी नमः ओम श्री स्वामी समर्थाय नमः ओ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ओम श्री स्वामी समर्थाय नमः